तुम्ही जर नवीन असाल तर माझं नाव आहे आनंद पवार आणि तुम्ही बघत आहात टेक्निकल आनंद मराठी युट्यूब चॅनल। चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करा, बाजूला दिलेला बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून आम्ही जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरसोबत लिंक आहे किंवा नाही ते आपण बघणार आहोत, कारण बऱ्याच लोकांना माहीतच नाही की त्यांचं आधार कार्ड त्यांच्या मोबाईल नंबरसोबत लिंक आहे किंवा नाही, आणि लिंक असेल तर कोणत्या मोबाईल नंबरसोबत लिंक आहे ते सर्व आपण आपल्या मोबाईलमध्ये 2 मिनिटांमध्ये मित्रांनो चेक करू शकतो। तर बघूया आपण कसं चेक करायचं। तर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या गुगल क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तेथे UAIDAI टाईप करायचं मित्रांनो, आणि हे जे 3 डॉट तुम्हाला राईट साईडला दिसत आहे टॉपर, यावर क्लिक करून येथे तुम्हाला डेस्कटॉप साईड जी मित्रांनो ती ऑन करून ठेवायची आहे। त्यानंतर आपल्याला क्लिक करायचं आहे UIDAIवर। तर या वेबसाईटवर आपण आता जाते मित्रांनो, यावर क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट आहे मित्रांनो ही ओपन होणार आहे। तिथे तुम्हाला 3 रेषा दिसत असेल, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। यावर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला दिसेल माय आधार, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। माय आधारवर गेल्यानंतर तुम्हाला इथे आधार सर्व्हिसेस दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे। आधार सर्व्हिसेसवर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला 2 नंबरचा ऑप्शन दिसेल मित्रांनो, व्हेरीफाय रजिस्टर मोबाईल ऑर ईमेल ID। तर आपल्याला आता मोबाईल नंबर आपला व्हेरीफाय करायचा आहे, लिंक आहे किंवा नाही, तर व्हेरीफाय ईमेल मोबाईल नंबरवर आपल्याला क्लिक करायचं आहे। यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, 12 अंकी आपला जो आधार नंबर आहे तो आपल्याला इथे विचारत आहे, तर तो आपल्याला मित्रांनो इथे टाईप करून घ्यायचा आहे। बरोबर टाईप करायचा आहे मित्रांनो आधार नंबर आपला। हा टाईप केल्यानंतर इथे बघा आपल्याला आपला मोबाईल नंबर इथे टाईप करायचा आहे, तर आपल्याला चेक करायचं आहे आपला मोबाईल नंबर आधारसोबत लिंक आहे किंवा नाही। तर बघा मोबाईल नंबर जो आहे तुमचा तो इथे टाईप करायचा आहे। ईमेल आय डी तुम्हाला चेक करायचा असेल मित्रांनो तर इथे ईमेल आय डी सुद्धा तुम्ही चेक करू शकता लिंक आहे किंवा नाही। त्यानंतर कॅरेक्टर कॅप्चर व्हेरिफिकेशन आपल्याला करायचं आहे। त्यानंतर सेंड OTP वर आपल्याला क्लिक करायचं आहे। तर बघा, द रेकॉर्ड्स यू हॅव एंटर डज नॉट व्हेरीफाईड विथ अवर रेकॉर्ड्स, म्हणजे हा जो मोबाईल नंबर मी टाकलेला आहे माझा हा माझ्या आधार कार्डसोबत मित्रांनो लिंक नाही आहे। मग आता लिंक करण्यासाठी काय करावं लागतं? तर मित्रांनो, तुमचा जो मोबाईल क्रमांक आहे तो आधार कार्डसोबत ऑनलाईन लिंक होत नाही मित्रांनो, तुम्हाला आधार अपडेशन सेंटरलाच त्यासाठी जावं लागतं। तुमच्याजवळ जे आधार अपडेशन सेंटर असेल तेथे जाऊन तुम्ही तो लिंक करू शकता मित्रांनो। सपोज आता आपल्याला माहिती आहे की आपला आधार नंबरसोबत आपल्या वडिलांचा नंबर लिंक आहे, तर तुम्ही इथे वडिलांचा नंबर टाकून सुद्धा चेक करू शकता की वडिलांचा नंबर लिंक आहे किंवा नाही। आणि जर वडिलांचा नंबर लिंक असेल तुमच्या आधारसोबत तर आधार अपडेशन सेंटरला जाऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर मित्रांनो तेथे देऊ शकता। तर मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली। हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही नवीन माहितीचं। तोपर्यंत धन्यवाद।